काजलला भिजवली. आई है दिवाली सुनो जी घर वाली. हा पाठी पण लावेल, सगळीकडे लावेल. सगळीकडे हा पाय लांब कर. हा बसून जाव. हा हा हा. अगं चूड पण करताय की काय? मला ना आधी मी तुला लावते, तू माझी मुलगी असल्यामुळे मी तुला पहिले लावते. आपण पहिले आंघोळ करणार ना आता पप्पूच्या आधी. ताई असती तर ताईला लावली असती ना, ताईच्या जागेवर तुला लावते. चल आता बंद कर. तर काय करणार आहे का गाडीला साफ करणार आहे ना मम्मी. हा पहिली गाडी साफ करायची. दसऱ्याला केलेली नाही ना, दसऱ्याला आपण मुंबईला होतो, त्यानिमित्ताने मग आज करणार आहे. पूजा केली. दसऱ्याला पूजा नाही केली ना आपल्या गाडीची, गाडीची काय देवाची काय कोणतीच, तर आपण दिवाळीला करायची. मला पुसायला सांगितलं तू पुसते. हा तू पण पुस, मी पण पुसतो. तू एकटा काय पुसणार? पुसल्यावरती चकाचक वाटतंय ना. होय आतला पण कपडा फिरवायला हवाय जरा. नको चढू थांब, मी येतो. बरं नको करू. चढायची पण गरज नाही. हा तुमचा हात जातो ना. खिडकीला बांधायचं. ये तुमचं दिसतं ना. मस्त ना. आता इकडे बघा आमचं बहुतेक काम झालेलं आहे. मम्मीने गाडी पुसून घेतलेली आहे आणि इकडे डेकोरेशन पण झालेलं आहे सर्व व्यवस्थित. अजून माळा कुठे कुठे लावलेली आहेत आमच्या गाडीला बघा. वा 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 मस्त एकदम लग्नाची गाडी झाली. हा अजून वरती सोडली तर लग्नाचीच बोलती है ना. करायचं का? आता नवऱ्याला आंघोळ घालायची. चला चल आता घरात चल. पप्या चल ये लवकर. अरे लवकर ये बाबा, उशीर झालाय. हे तर नेहमीच असतो. हा ये आता लपाछपी कशाला करतो. हे काय हे कसली कपडे घालून बोलवायची प्रथा. अरे ये करते आता कुठचे दिवस आठवले माहिती घे लग्नात बसवलेला केळवणाला. हे बघा कसं मिळालं तरी कव्हर करून आलं सर्व. आता काय करायचं बसू. हा बस. ओके आता पाय तसं बसलाय केळवणाला. केळवण नाही हे उठणं लावायचं आहे. मग कसं बस. तसंच बसायचं. मांडी घालू. नाही नाही तसंच बस. हे काय आहे उठणं. हे बघा उठणं कसं आणलंय. आता लावते तुला उठणं जरा. बघा प्रोसेस गावी काय मी आई म्हणून लावते. हा तुझी बायको तुला लावेल ते वेगळं. ती कशा म्हणून लावेल.
तुला तिचा अधिकार आहे आता लावायचा. तिने रोज तुला म्हणजे दर दिवाळीला दिवाळीला मला वाटतं दर दिवशी हा. दर दिवशी लावणारच आहे आज? नाही. आता ती सगळीकडे चोळेल तुला. या चोरायला या. हा. आंघोळ किती दिवसानंतर केली? माझी 4 दिवस. चल ये, मी माझं लावून झालं. आता तू त्याला सगळीकडे चोळून घे. हाताला असं सगळं चोळत राहा, म्हणजे अंगात मुरू दे. मी हात धुवून येते. बायको नवऱ्याला घासणार आहे. नाही, आता तिचा कर्तव्य आहे नवऱ्याला लावायचा. उठणार चांगलं चोळून काढायचा. अरे वा, मसाज वाटतंय हे पहिलं उठणं तुला लावते है ना. हा. चांगलं असं लावलं चालेल मला. असं मसाज होते रोज नाही, दिवाळीला खाली. फक्त आता एका हाताला एवढं कॉन्सर्ट म्हणजे पूर्ण अंगाला अर्धा तास लागायचा लावायला. हाता बिताला चोल. म्हणजे जी आंघोळ नाही केली आहे ना मी इकडे येऊन. हा. आणि हे कसं माहिती आहे, नवरा बायकोनी उठणं लावायचं नवऱ्याला. आणि ही प्रथा नवऱ्याला लावायची, ही प्रथाच आहे. म्हणजे प्रत्येक नवरा नवरीने आहे ना, नवऱ्याला आपल्या उठणं लावायचं सकाळी उठल्यावर आंघोळ करताना. आणि समजा कोणाला माहिती नसेल ना, त्यांनी हा व्हिडिओ बघा. कसं लावायचं चोरायचं ते पण बघा. हा. प्रत्येक सासूनी सुनेला पण उठणं लावायचं, कारण ती सून पण मुलगी असते, तिला पण आपल्या आईची आठवण येते की ती घरी असते तर तिची आई तिला लावते उठणं. तू कॅमेरा वापरा करतेस. नाही, बरोबर आहे. तिची आई तिला उठणं लावते आणि आंघोळीला पाठवते ना. मग तसंच तिला दिवाळीला दुसऱ्याच्या घरी असते ना मुलगी, तर तिला पण वाटत असतं ना की मला पण कोणतरी उठणं लावेल. मेन म्हणजे काय माहितीये का, पार्टी लावतो. हा, पाठी पण लावेल, सगळीकडे लावेल. सगळीकडे. हा. पाय लांब कर. हा, बसून जाव. पाय दाबलेला गेले बरं वाटतं. हा. आता तुला आंघोळ पण घालेल. आंघोळ पण घालेल. होय. बापरे, माझं थोड्या दिवशी भरवतील पण. आज पूर्ण व्हिडिओ पूर्ण कंटेंट माझ्या आंघोळीवर जाणार वाटतं आज. आज हक्क आहे तुझा. म्हणजे एवढं वर्ष तो कॅमेरा पकडला ना, आज तिथं हे मिळते. हा, फळ. हा, हक्क आहे. चला आता. आणि आपल्या आईनी सुद्धा मुलाला लावला ना हे उठणा, की सुनेला बोलवायचं आणि सुनेला सांगायचं लाव बाई तुझ्या नवऱ्याला उठणा. असं आहे का. हा, मग नवऱ्याला उठणं लावायला द्यायचं. तेवढं सौभाग्य असतं चांगलं. मी माझ्या काजलला लावला बाबा उठणा. लावला म्हणजे मला कशाला म्हटलं, आता ताई असती तर मी ताईला लावला असता ना. म्हटलं तसं तुला लावते. रस संपवायचा आहे. चोल तू, मी हाय रेडी. तू चोल. रस हातावर होत. तुला जेवढा चोलायचा तेवढा चोल. हा. पाठीला पोटाला चोलून घे. उठू काय. उठायचंच आहे, पोटाला नाही चोलायचं आहे. ऍप्स आमचे पोट निघाले तिकडे गावी येऊन. हे बघा, पोटाला चोल. पोट जर आतमध्ये जाऊ दे. भात खाऊन खाऊन पोट आला. हे भात इकडे कसं रत्नागिरीला आम्ही जास्त वेळ चपाती नाही बनवली आम्ही. बापरे, असं करायचं असतं एवढं. पुऱ्या अंगाला उठणं लावायचं. लावून घ्यायचा, चान्स घ्यायचा पप्प्या. हा काय, मग काढतो थांब सर्व. बस बस, चला आता आंघोळ करूया. चला, खरखरीत लागायला लागला. नाही, आता कसं माहिती आहे, आता काजलला मी सगळं करू देते म्हणून. नाही तर काय काय मुलींना असं करायला नाही मिळत ना, मग त्यांना वाईट वाटत असतं. मी कधी लावणार उठणा. बरोबर. असं म्हणजे नवऱ्याला उठणा लावू द्यायचा मुलींना पण. आणि हे काय वाटतं माहिती, पकड जरा. हे लास्ट स्क्रब वाटतंय. तेच पाहिजे. खोबरं हे असतं ना नॅचरल स्क्रब, आपलं पूर्वीचं स्क्रब. ते उठणं म्हणजे काय, नारळाचा रस काढलेला आणि त्याच्यात उठणा मिक्स केलेला. आता काय करायचं, असंच बाहेर जायचं. पप्प्या अरे ये इकडे, किती टाइमपास करतो आहे. असं नंगू पंगू फिरवणार ते का मी कॅमेरा समोर येणार. नंगू पंगू कुठे, पोरं उघडे राहतात. जरा मी 2 तांबे होते. आज तुला काजल आंघोळ घालणार आहे. काय करू.
काय आलं? गरम आहे थोडा तवा. तोंडावर घे, हातावर घे पाणी. हा, आता तुला काजल आंघोळ घाले. काजल आता चल चांगलं जा, त्याला चोलून काढ घासून. अरे हे लवकर घासा, ते हवा येते ना, थंड वाटत. असंच पाहिजे. तू तोंड चोलायचा कार्यक्रम कर. हातावर पाणी घे. अरे गरम आहे. मी दारू पिऊन घरात थोडा का घेतला माहिती का? मला माहिती बाहेर थंड वाटतं. हा. तू हातावर पाणी घे आणि तोंडावर पाणी मार. माझ्यावर एवढं वरमान कर. नाही नाही काय नाही बघ. मी चालली. तुम्हाला कसं सोडव तू मारे प्लीज. अरे दिवाळी आहे, तुमचा काय केळवण नाही आहे ना? या केळवण नाही आहे केलवण नाही काय? ना, दिवाळी आहे. चोल दिली पाठबीट चोल चांगली. चला साडीसारखा मॅचिंग झालाय पप्पू. हा काय? कुठला लाव? पप्पूंची साडी मॅचिंग. पाय सोडले. अशी आपली काजलची आणि पप्पूची पहिली दिवाळी. काढत होतला इकडे तर. पहिली दिवाळी. पायावर घे. बस बस बस. हा घे आता अशा कर प्रकारे आंघोळ. आमची दिवाळी साजरी झालेली आहे आंघोळ करून. पहिली आंघोळ म्हणतात ते बघा कशी घातली आम्हाला बाहेर उघडावर. आता हे कसं मुंबईला करता आलं नसतं. नाही मग कोण नाही बघत आहे ना? कोण नाही बघ, घर बघतोय. कोण बघत नाही, पण इकडे 1 लाख वाचून बघतात आपल्याला. घे तू काजलला भिजावली. आई है दिवाळी सुनो जी घरवाली. हा. आई है दिव पुढचं काय? मला काय माहिती. तेरे कंगने में दिल धड़काया है तेरा सजना सजना. तेरा सजना सजना आज पगलाया है. खरंच खरंच मी तर आजपासून डिसाईड केलं मी इकडेच आंघोळ करणार आहे. मस्त. त्याच्यावरती हे मस्त वाटतंय का पायावर घेऊन असं. आज गावच्यासारखा तुला वाटत असेल ना? आता आमची झालेली आहे आंघोळ. आता पटापट आटप पप्या. आता चेंज करणार मी प्रॉपर आणि तुम्हाला आता तुमच्या समोर आता एकदम प्रॉपरली सजून नटून येणार. बरोबर. हा, नवीन कपडे घालून. काय करताय? परफ्यूम शोधते परफ्यूम. तो बघा वर. तो हा? बघा. हा आता तुझा परफ्यूम आहे ना? आता मारा. नको हा नको. मग कोणता हवाय? त्याला राहू दे आता परफ्यूम राहू दे. ते काय आपल्या घरीच आहे तरी कसं परफ्यूम मारला की कसं रेडी वाटतं ना. फ्रेश वाटतो. फ्रेश वाटतं. तर इथे बघा प्रॉपरली मी रेडी झालेलो आहे. कसं वाटतोय? आज आमचं मॅचिंग नाही. फक्त फक्त ब्लाऊज मॅचिंग आहे बघा. ब्लाऊज आणि हे गोल्डन. हा मध्ये ना. हा तर इकडे सर्व सजवलेलं आहे. आता इकडे मला आय गेस बसायचंय. हो, इथे आता पाटावर बसायचंय तुम्हाला. बसायचंय ना. तुमची पूजा करणार आता आम्ही. आणि मी आज कसा दिसतोय बघा. आणि तुम्ही गेस करू शकता हे कुठे घातलं होतं मी. हे सेकंड टाइम वेअर करतोय मी. तर फर्स्ट टाइम कुठे वेअर केलेलं तुम्ही सांगा जरा. बसा. आई या. काजल तुला लक्षात आहे कुठे घातलेलं? या झालं त्यांचं. बसले पण ते पाटावर. हो, साधू महाराज होऊन. हे बघा काय. गणपती बाप्पा. मग रेडी एकदम. असं गणपती बाप्पा सारखा नाही बसायचा. आता चल बस. सरळ बसलो आज. मग गणपती बाप्पा सारखा नको बसू. असं बसलो. नॉर्मल जसं बसतो तसं. हा. पाकिट काढा. पाकिट एकदम भरली आहेत. जरा आरती आली आता ढिले करलं पाकिट. ही देवाची आरती आहे. देवाची आरती आहे. हा. मग आपले पाया पडले तरी बाज. हा आरतीचा पहिला मान काजलचा पण आहे. पण मी आई आहे म्हणून मी करते पहिला. समजलं? हा माझा दीपक आहे ना, म्हणून दीपकला पण सोन्याचा फूल, सोनचाफ्याचा. काय खरं नाही आमचं. मग हे असं म्हणजे तू कानात फुल घालतात. झूम या जरा कॅमेरामॅन जरा दाखवा आता कानातल्या एवढ्या काना लावलाय तर. म्हणजे मुलं कसे डोक्यात नाही घालत ना. म्हणजे मुलांना फुल द्यायचं असं तर कानात फुल लावायचा. टीप नवीन टीप. हा
डोक्यावर हात ठेव. आणि आपली आरती आहे आणि तू कधी इथे बघ. हा. चल आईच्या पाया पड. बघ, आरतीत काय ठेवायचं नाही. हा ठेवायचा आधी पाया पड. आईच्या पाया पडा, चांगला आशीर्वाद घ्यायचा. चांगला आशीर्वाद द्या आम्हाला सर्वांना. चल आता काजल तुला ओवाळेल, हा, तेव्हा आरतीत पैसे ठेव. ठीक आहे. आरती आरती दे इकडे. तर पै- पैसे ठेव. ती मागते बघ, आरती आरतीत पैसे मागते बघ. काय झालं? आता आरतीत पैसे ठेव. आरतीत पैसे ठेवा. एकीचे का दोघांचे? नाही तुला ठेवायचे तेवढे ठेव. 1000 2000. काय खरं आहे? 1000 म्हणजे 500 500. हे 2000 तुझे 500, 1000 1000. हे मम्मीचे 500 वाटून घ्या आणि व्हिडिओ बंद झाल्यानंतर परत पाकिटात ठेवा. पप्पूला असे तुमचे आशीर्वाद आमच्या सोबत राहू द्या. आणि किती छान वाटतंय ना. मस्त वाटतंय. आणि हे तुम्हाला सांगू, हे मला ताईने गिफ्ट केलं होतं. हे गोड म्हणजे काय आलेलं आहे आमच्या दिवाळीचा इकडे? फराळ. दिवाळीचा फराळ. बघा काय आज आहे. दिवाळीचा फराळ खायचा. तर काजल तू ही करंजी त्याला बरव. अजून कुरकुरीत आहे. हम्म. इकडे माझी आंघोळ पण करून झालेली, आंघोळ घातलेली आहे, चांगले कपडे घातले, पूजा झालेली. आता आपण देवपूजा करणार आहे. इकडे तामण आम्ही चांगला धुतलेला आहे, त्यामध्ये मी सर्व दिवाणं घेतलेले आहेत. आता त्याच्या बघा, आता चांगला आपल्याला इकडे कोरा रुमाल घेतलेला आहे मी, म्हणजे फ्रेश पण युज्ड आहे. इकडे आपण नारळाचा रस घेतलेला आहे. या रसामध्ये आपण उटणं नाही टाकत, ठीक आहे. देवाला उठण्याचा रस नाही टाकायचं, घालायचं नाही. ते आपल्या देवांना उठण्याचा रस नाही टाकत आपण. आणि इकडे आपण पाणी घेतलेलं आहे. चोळाचा एका हाताने. वा वा वा. मिल्क, कोकोनट मिल्क है ना. आपल्याला दरवेळी आंब्याच्या टाळ्या लागतातच. लागतात म्हणून आपल्या दारात आहे म्हणून आपण त्याची पूजा करूया. चला आता झालं तुझं काम. बाय बाय, सायोनारा.